वैभव नाईकांनी शिवसेना जिवंत ठेवली, शिवसेना वाढवली किंवा शिवसेनेसाठी लढले एवढंच नाही. वैभव नाईकांच्या घरातल्या एका व्यक्तीचा बळी या राजकारणात गेलेला आहे. शिवसेनेचा मूळ दृष्टिकोन हत्या हिंसाचाराने सत्ता राबवणं हा नाही याची खात्री वैभव नाईकांना होते, म्हणून ते शिवसेनेत आले. आजच्या दिवसापर्यंत कुडाळ मालवणमधलं एकही घर वैभव नाईकांना ओळखत नाहीची परिस्थिती नाही. या उलट जे त्यांच्या विरोधात उमेदवार आहेत निलेश राणे, हे खासदार होते, पडले 2-2 वेळा खासदारकीला. वास्तविक खासदारकीवरून इकडे आमदारकीला यायची गरज नव्हती. यांच्यात पात्रता असते आणि ताकद असते आणि ते तेवढे लोकप्रिय असते आणि त्यांनी तेवढं काम केलेलं असतं लोकसभेत किंवा प्रत्यक्ष मतदारसंघात. तर नारायण राणेंनी स्वतःच्या ऐवजी त्यांना सीट दिली असती ना. नारायण राणेंना खात्री होती हे लोकसभेला निवडून येऊ शकणार नाही. म्हणजे जे नाणं बाहेरच्या बाजारात चाललं नाही ते आणून त्यांनी कुडाळात टाकलेलं आहे.